अनंत टी दे रिफ्रेश हमी। या वर्षीचा नौसेना दिन 4 डिसेंबरला साजरा होतोय। यासाठी नौसेनेच्या वतीनं किल्ले सिंधुदुर्ग समोरील राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारण्यात येणार आहे। नौसेनेबरोबरच प्रशासनानं पुतळा उभारणीचं काम युद्ध पातळीवर सुरू केलंय। या सुशोभीकरणाला किल्ल्याचं स्वरूप देण्यात येणार असून सुमारे 35 फूट उंचीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असणार आहे। या कामासाठी अंदाजे 5 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे। यावर्षी किल्ले सिंधुदुर्गवर 4 डिसेंबरला होणाऱ्या नौसेना दिनाची प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात येते। नौसेनेकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी प्रथम सिंधुदुर्ग किल्ल्यातील जागेची पाहणी केली होती। मात्र त्यानंतर शिवपुतळा उभारण्यासाठी राजकोट येथील शासकीय जागा नौसेना आणि प्रशासनानं निश्चित करून जागा अधिग्रहणाच्या कायदेशीर बाबी पूर्ण करीत पुतळा उभारणीच्या कामाला सुरुवात केली आहे। ठेकेदार मिलिंद करंबळेकर यांच्याकडून हे काम सुरू करण्यात आलंय। गेल्या 5-6 दिवसात शिवपुतळ्याच्या आराखड्याप्रमाणे किल्ल्याप्रमाणे तटबंदी उभारणीचं काम वेगानं सुरू करण्यात आलंय। या कामाची नौसेना व्हाईस ॲडमिरल यांनी पाहणी करत आढावा घेतला। राजकोट हे स्थान मालवण बंदर जेट्टी जवळच असून सिंधुदुर्ग किल्ल्याच्या उभारणीवेळी सहाय्यक किल्ला म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांनी या ठिकाणी राजकोट किल्ल्याची उभारणी केली होती। मात्र काळाच्या ओघात या किल्ल्याची पूर्णतः पडझड झाली आहे। आता याच किल्ल्याच्या जागेतील 33 गुंठे शासकीय जमिनीत शिवपुतळा आणि सभोवती सिंधुदुर्ग किल्ल्याच्या तटबंदीप्रमाणेच भिंती आणि बुरुज उभारून छोटेखानी राजकोट किल्ला उभारण्यात येणार आहे। यापैकी 18 गुंठे जमिनीत सध्या प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली आहे। या किल्ल्यास एक भव्य प्रवेशद्वार आणि 8 बुरुज असणार आहे। तसेच आतील भागात शिवकालीन वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीनं सुशोभीकरण करून समुद्राच्या दिशेला आणि सिंधुदुर्ग किल्ल्याकडे पाहत असलेला भव्य शिवपुतळा असणार आहे। मुख्य जमिनीपासून एका उंच चौथाऱ्यावर हा पुतळा उभा राहणार आहे अशी माहिती मिळते। या शिवपुतळा आणि किल्ला उभारणीमुळे राजकोट किल्ल्याला गतवैभव प्राप्त होण्यास मदत होणार आहे। कृष्णा ढोलम, कोकणसाद लाईव्ह, मालवण। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।